काही लोकांना बायोलॉजी वाचताना लई टेन्शन येते की नुसता रट्टा करायचं का, मी एक एक लाईन लक्षात ठेवू का, काय करू मी एक्झॅक्टली, आणि मार्क पडत नाहीत लोकांना. की काही लोकांना लई सोपं असते की मार्क पडायचं, पण काही लोकांना उगाचच बिनकामाचं अवघड करून घेतात. म्हणून मी ठरवलं की आपण एकत्र आज NCERT वाचायला चालू करायचं. तुमच्यासोबत आज NCERT वाचणार मी. बघूया किती अवघड जाते, किती समस्या तुम्हाला, तुम्ही पण बघा सोपं वाटते का बघा. वाटलं तर ऐकत राहा, नाही वाटलं तर दुसरं काय तर बघा. तर ज्यांना बायोलॉजी खूपच आवडते, खूपच येते, सोपं वाटते, त्यांनी तर स्वतः अभ्यास करतातच. तुम्हाला थोडंसं अवघड पडते, वाचायला अवघड पडते, म्हणून तुम्ही आला इथं. तर चालू करूया. अ इकोसिस्टम कॅन बी व्हिज्युअलाइज्ड ॲज अ फॉर्म ऑफ फंक्शनल युनिट ऑफ नेचर. म्हणजे तुम्हाला इकोसिस्टमचा अंदाज द्यायला त्यांनी बघितलं आहे की इकोसिस्टम काय असते. तर इट इज फंक्शनल युनिट ऑफ नेचर. हेच समजत नाही बऱ्याच जणांना की फंक्शनल युनिट ऑफ नेचर म्हणजे कसं. तर नेचर फंक्शन करायला एक इकोसिस्टम एक भाग आहे त्याचा, की हाऊ डज नेचर फंक्शन थ्रू इकोसिस्टम. आणि इकोसिस्टम युनिट का बोललं, कारण की ते सेल्फ सफिशियंट आहे स्वतःमध्ये, की दुसरा ऑर्गॅनिझम तिथं आला नाही आला तरी फरक नाही पडत. ते दुसऱ्या ऑर्गॅनिझमवरती डिपेंडंट नाही, किंवा कुठला बाहेरचा ऑर्गॅनिझम तिथे लागत नाही. तर म्हणून ते नेचरला ऑपरेट करायसाठी एक युनिट आहे ते. तर फंक्शनल युनिट इज इकोसिस्टम वेअर ऑर्गॅनिझम्स इंटरॅक्ट अमंग देमसेल्स. धिस इंटरॅक्शन कॅन बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. तर पॉझिटिव्ह इंटरॅक्शन म्हणजे की सिम्बायोटिक असोसिएशन वगैरे अशा ठिकाणी, आणि निगेटिव्ह असोसिएशन म्हणजे की खाऊनच टाकलं तुला. अँड ऑल्सो विथ सराउंडिंग फिजिकल एन्व्हायरमेंट. Ecosystem varies greatly in size, from a small pond to a large forest or a sea. Many ecologists regard the entire biosphere as a global ecosystem. तर आता बायोस्पियर म्हणजे काय? बायो म्हणजे लाईफ, स्पियर म्हणजे गोळा. तर लाईफचा गोळा म्हणजे बायोस्पियर. जिथं पण तुम्हाला जमिनीच्या वरतीपर्यंत लाईफ सापडतात, ऑर्गॅनिझम सापडतात, तिथून जमिनीच्या खालीपर्यंत जिथंपर्यंत तुम्हाला लाईफ सापडतात, मायक्रोब्स सापडतात, त्या पूर्ण एरियाला बायोस्पियर बोलतात. दिस इज अ कॉम्पोजिट ऑफ ऑल द लोकल इकोसिस्टम्स ऑन अर्थ. तर छोट्या छोट्या लोकल इकोसिस्टम्सना मिळून एक मोठी ग्लोबल इकोसिस्टम बनवली, त्याला आपण बायोस्पियर बोललो. सिन्स दिस सिस्टम इज टू बिग अँड कॉम्प्लेक्स टू बी स्टडीड ॲट वन्स, इट इज कन्व्हिनियंट टू डिवाइड इट इंटू टू बेसिक कॅटेगरीज, टेरेस्ट्रियल अँड ॲक्वॅटिक. तर आपल्या अभ्यासासाठी ग्लोबल इकोसिस्टमला तुम्ही ॲक्वॅटिक आणि टेरेस्ट्रियल फॉर्म्समध्ये डिवाईड केलं. तर टेरेस्ट्रियल कोणते कोणते आणि ॲक्वॅटिक कोणते कोणते. तर टेरेस्ट्रियलची नावं त्याने दिलेत: फॉरेस्ट, ग्रासलँड अँड डेझर्ट. व्हेरी सिम्पल, खूपच सोपे. नाव हिअर इज समथिंग इम्पॉर्टंट. पॉन्ड्स, लेक, वेटलँड, रिव्हर अँड एस्च्युअरी आर सम एक्झाम्पल्स ऑफ ॲक्वॅटिक इकोसिस्टम्स. तर वेटलँडमध्ये तुम्हाला शब्द दिसतील की लँड. तर लँड बघून तुम्ही मारशीला की हे टेरेस्ट्रियल आहे, पण नाही. तर वेटलँड इज अ ॲक्वॅटिक इकोसिस्टम, कारण तिथं वेट पण आहे. एश्युअरी. एश्युअरी म्हणजे काय? तर एश्युअरी म्हणजे ह्या डायग्राममध्ये बघितला तर ज्या एरियामध्ये रिव्हर येऊन समुद्राला मिळते, त्या एरियामध्ये, त्या एरियाला, त्या झोनला, त्या ट्रान्झिशन झोनला जिथं रिव्हर समुद्राला मिळते, त्या एरियाला एश्युअरी बोलतात. हा ट्रान्झिशन झोन आहे जिथं बदल होतो, त्याला बोलल्यात एश्च्युअरी. तर ह्याला एक दुसरा शब्द पण आहे. एक इकोसिस्टम, रिव्हर इकोसिस्टम आणि सी इकोसिस्टम, ह्या इकोसिस्टममधून जे ट्रान्झिशन होते त्या झोनला बोलतात इकोटोन. तर क्रॉप, फील्ड्स अँड ॲक्वेरियम मे बी कन्सिडर्ड ॲज मॅनमेड इकोसिस्टम. वरती जे बघितले ते सगळे नॅचरल इकोसिस्टम होते. क्रॉप फील्ड्स अँड ॲक्वेरियम आर मॅनमेड इकोसिस्टम्स. ठीक आहे, ह्यात पण येते, तुम्हाला मॅच द फॉलोइंगमध्ये वगैरे पण येते हे गोष्ट. विल फर्स्ट लुक ॲट द स्ट्रक्चर ऑफ अ इकोसिस्टम इन ऑर्डर टू ॲप्रिशिएट द इनपुट, ट्रान्सफर ऑफ एनर्जी अँड द आउटपुट. ठीक आहे, तर तुम्हाला समजून काय घ्यायची आहे गोष्ट, की एनर्जीचं इनपुट, त्याचं ट्रान्सफर आणि आउटपुट हे कसं होतं आहे हे समजून घेण्यासाठी तुम्हाला इकोसिस्टमचं स्ट्रक्चर काय असते हे समजायची गरज आहे, असं बोललं आहे. तर स्ट्रक्चर बघताना तुम्ही काय बघताय, की एक कंपोनंट इकोसिस्टमचा दुसऱ्या कंपोनंटशी कसा रिलेटेड आहे. जसं बाळ जन्मलं तर त्याचे नातेवाईक कसे त्याच्याशी रिलेटेड आहेत. सो रिलेशनशिप्स आर व्हेरी इम्पॉर्टंट इन ऑर्डर टू अंडरस्टँड अ स्ट्रक्चर ऑफ अ फॅमिली. तसं इकोसिस्टमला समजायला त्याचं स्ट्रक्चर काय काय, कशापासून बनलेले असतात.
तर त्याचे रिलेशनशिप, सायकल्स, चेन्स, वेब्स which are created as a result of energy flows within the system and their interrelationship. So whole thing is revolving around energy flow. All right, आता structure आणि function बघूया. In earlier classes you have looked at various components of the environment, abiotic and biotic, म्हणजे non-living आणि living. You studied how the individual biotic and abiotic factors affect each other and the surrounding. Let us look at these components in a more integrated manner to see again how the flow of energy takes place within these components. The flow of energy is the main theme which you have to understand की इकोसिस्टममध्ये एनर्जीचा फ्लो कसा होतोय. Interaction of biotic and abiotic components result in a physical structure that is characteristic for each type of ecosystem. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा की जे काय स्ट्रक्चर बनते बिकॉज ऑफ इंटरॅक्शन बिटवीन अबायोटिक अँड बायोटिक, म्हणजे नॉन लिव्हिंग कुठले कुठले सनलाईट, वॉटर, सॉईल ह्या गोष्टीपासून विथ लिव्हिंग कॉम्पोनंट्स जे काय स्ट्रक्चर बनते इट इज कॅरेक्टरिस्टिक फॉर ईच इकोसिस्टम. जसे फॉरेस्टमध्ये वेगळं स्ट्रक्चर बनणार, डेझर्टमध्ये वेगळं बनणार, पॉन्डमध्ये वेगळं बनणार, सीमध्ये वेगळं बनणार, वेटलँड, एस्च्युअरी, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगळं स्ट्रक्चर भेटणार आहे. वाय? बिकॉज ऑफ द डिफरंट इंटरॅक्शन बिटवीन बायोटिक अँड अबायोटिक कंपोनंट्स. ओके. आयडेंटिफिकेशन अँड एन्युमरेशन ऑफ प्लांट अँड ॲनिमल स्पीशीज ऑफ ॲन इकोसिस्टम गिव्स इट्स स्पीशीज कॉम्पोजिशन. तर ॲनिमल स्पीशीज कुठल्या कुठल्या आहेत, प्लांट स्पीशीज कुठल्या कुठल्या आहेत, त्यांचं एन्युमरेशन, आणि एन्युमरेशन म्हणजे किती वेगवेगळ्या स्पीशीज आहेत प्लांटच्या आणि ॲनिमल्सच्या, आणि किती नंबर आहे त्यांचा, किती डेन्सिटी आहे, दॅट विल टेल यू अबाउट द स्पीशीज कॉम्पोजिशन ऑफ दॅट इकोसिस्टम. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. वर्टिकल डिस्ट्रीब्युशन ऑफ डिफरंट स्पीशीज ऑक्युपाईंग डिफरंट लेवल्स इज कॉल्ड स्ट्रॅटिफिकेशन. आता स्ट्रॅटा म्हणजे काय? स्ट्रॅटा म्हणजे झोन, स्ट्रॅटा म्हणजे एक लेअर, एक एरिया म्हणजे स्ट्रॅटा. स्ट्रॅटिफिकेशन म्हणजे हे आपण बनवलेलं आहे, हे काही नेचरमध्ये असते असं नाही आहे. आपल्याला दिसलं आणि आपण त्याला क्लासिफाय जसं करतो तसं आपण क्लासिफाय करतो वेगवेगळ्या रिजन्समध्ये, त्याला बोललो स्ट्रॅटिफिकेशन. त्याला झोनिफिकेशन जरी म्हणलं असतं ना तरी चाललं असतं, म्हणजे झोन बनवले तुम्ही, झोनला दुसरं नाव आहे स्ट्रॅटा, म्हणून स्ट्रॅटिफिकेशन. तर व्हर्टिकली जर तुम्ही त्याला झोन्समध्ये डिवाईड केलं, व्हर्टिकली जर तुम्ही लेयर्समध्ये डिवाईड केलं तर त्याला बोलतात व्हर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन. तर व्हर्टिकल स्ट्रॅटिफिकेशनचं एक उदाहरण तुम्हाला दिलं आहे फॉरेस्टचं. तर फॉरेस्टमध्ये तुम्हाला वरच्या लेअरमध्ये तुम्हाला ट्रीज सापडतील, मधल्या लेअरमध्ये तुम्हाला श्रब्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची झाडं तुम्ही इथं बघू शकताय, आणि खाली एकदम सगळ्यात तळाला तुम्हाला ग्रास आणि हर्ब्स सापडतील. ह्याच्या पुढं जाऊन तुम्हाला एक उदाहरण देतो की वरच्या लेअरमध्ये जर तुम्हाला हाईटप्रमाणे जर तुम्ही गेला तर तुम्हाला एकदम टॉपला हनी बीज किंवा ईगल वगैरे अशा वेगवेगळ्या स्पीशीज सापडतील. तुम्हाला माकडं वगैरे जास्त उंच ह्याच्यावरती नाही सापडणार, एकदम टोकावरती. थोड्याशा खालच्या लेवलला तुम्हाला प्रायमेट्स वगैरे सापडतील, आणि एकदम खाली तुम्हाला साप, इन्सेक्ट्स, ॲनिमल्स हे सगळे एकदम बॉटम स्टेटामध्ये सापडतील, बॉटम लेअरला सापडतील. सो हा सिग्निफिकन्स आहे की तुम्ही जर एका पर्टिक्युलर एरियामध्ये असला फॉरेस्टच्या किंवा पर्टिक्युलर हाईटला गेला तर तुम्हाला वेगवेगळ्या स्पीशीज दिसत जातील. हाच एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे की तुम्हाला तुमच्या पोझिशननुसार तुम्हाला वेगवेगळ्या स्पीशीज सापडत जाणार, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन व्हेरी करत जाणार, ही महत्त्वाची गोष्ट आहे. द कंपोनंट्स ऑफ इकोसिस्टम आर सीन टू फंक्शन ॲज अ युनिट वेन यू कन्सिडर द फॉलोइंग ऑस्पेक्ट्स. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमचं लक्ष ह्या गोष्टींवरती पाहिजे जर तुम्हाला फंक्शन समजायचं आहे तर. प्रोडक्टिव्हिटी म्हणजेच इनपुट, डिकम्पोजिशन म्हणजे आउटपुट किंवा कुठं जाते एनर्जी बाहेर, एनर्जी फ्लो म्हणजे ट्रान्सफर ऑफ एनर्जी, आणि न्यूट्रिएंट सायकल्स की न्यूट्रिएंट्स कसे फिरतात इकोसिस्टममध्ये, ह्या गोष्टींकडे तुमचं लक्ष पाहिजे. टू अंडरस्टँड द इथॉस ऑफ ॲन ॲक्वॅटिक इकोसिस्टम लेट अस कन्सिडर अ स्मॉल पॉइंट. आता इथॉसचं म्हणजे तुम्ही कंपोजिशन समजायला किंवा त्याचं स्ट्रक्चर समजायला पॉईंट्स उदाहरण घ्या.
It is a self-sustainable unit, rather simple example that explains even complex interactions in an aquatic ecosystem. ठीक आहे, एक साधं उदाहरण आहे जे तुम्हाला कॉम्प्लेक्स इंटरॅक्शन पण समजून सांगते. अ पॉन्ड इज अ शॅलो वॉटर बॉडी. A pond is a shallow water body in which all the above four basic components of a ecosystem are well exhibited. म्हणजे ह्या 4 गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत की पॉन्डमध्ये कशा होतात, की प्रोडक्टिव्हिटी कोण आणते, डिकम्पोजिशन कोण करते, एनर्जी फ्लो कसा होतो, कुठून एनर्जी येते आणि कसा फ्लो होत जातं, कुणाकडून कुणाकडं जाते, आणि न्यूट्रिएंट्स कसे सायकल होतात. ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या तर खूप झालं. असं दिलं आहे पण कसं बघा की कॉम्प्लिकेटेड करून दिलं आहे NCERTनं, की सरळ असं समजून नाही सांगितलेलं. थोडंसं वरती जे दिलं आहे ना ते लक्षात ठेवा वगैरे असं बोलले. तर लँग्वेज थोडी कॉम्प्लिकेटेड आहे बघा NCERTची. द अबायोटिक कंपोनंट इज द वॉटर विथ ऑल द डिझॉल्व्ड इनऑर्गॅनिक अँड ऑर्गॅनिक सबस्टन्सेस अँड द रिच सॉईल डिपॉझिट इन द बॉटम ऑफ द पॉन्ड. तर अबायोटिक म्हणजे नॉन लिव्हिंग कॉम्पोनंट्स काय आहेत, तर वॉटर आणि सॉईल. ठीक आहे, वॉटरमध्ये काय काय असतील की ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स जे डिझॉल्व्ड आहेत. तर इथं मला एक पॉईंट तुम्हाला लक्षात आणून द्यायचं आहे की इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये पण तुम्हाला कामाला येईल की कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड हे कंपाऊंड्स जरी त्यांच्यात कार्बन असला तरी पण ते इनऑर्गॅनिक आहेत. हे लक्षात ठेवा. हे विसरतो आपण आणि हे छोटी छोटी गोष्ट राहून जाते. MCQ सोडवताना पण तुमच्या चुकल्या असतील ह्या गोष्टी, पण लक्षात ठेवायची गोष्ट काय आहे की इनऑर्गॅनिक कंपोनंट म्हटल्यावरती तुम्हाला आठवलं पाहिजे की कार्बन डायऑक्साईड वगैरे, मिनरल्स, ह्या गोष्टी तुमच्या डोक्यात आल्या पाहिजेत. वॉटर विथ ऑल द डिझॉल्व्ड इनऑर्गॅनिक अँड ऑर्गॅनिक सबस्टन्सेस अँड द सॉईल डिपॉझिट ॲट द बॉटम ऑफ द पॉन्ड इज अबायोटिक. सोलर इनपुट, सनलाईट जी येते, सायकल ऑफ टेम्परेचर, वॉटरचं टेम्परेचर जे बदलत राहते, डे लेंथ अँड अदर क्लायमॅटिक कंडिशन्स रेग्युलेट द रेट ऑफ फंक्शन ऑफ द एंटायर पॉन्ड. ठीक आहे, हे महत्त्वाचं काय आहे की एनर्जी किती मिळते ह्यासाठी सोलार इनपुट आणि डे लेंथ इम्पॉर्टंट आहे. सायकल ऑफ टेम्परेचर कशासाठी इम्पॉर्टंट आहे की पाण्याचं टेम्परेचर जसं बदलत जाईल तसं पाणीचं सर्क्युलेशन असते, पाण्याचं सर्क्युलेशन इनसाईड द पॉन्ड, आणि हे करंट जो होतो आहे ना, पाण्याचा फ्लो होतो राहतो ना, त्यामुळं न्यूट्रिएंट्सचं सायकलिंग पण होते, त्यामुळे न्यूट्रिएंट्स पण सायकल होत राहतात. सो दॅट इज व्हाय दिस इज इम्पॉर्टंट. द ऑटोट्रॉपिक कंपोनंट्स इन्क्लूड, आता अबायोटिक संपले, आता बायोटिक कंपोनंट्समध्ये काय काय येते. बायोटिकमध्ये काय काय येणार, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सचं क्लासिफिकेशन कसं आहे, ऑटोट्रॉपिक, हेटरोट्रॉपिक, डिकम्पोजर्स, हेच तर आहेत ना. तर ह्याबद्दलच बोलले की पॉन्डमध्ये तुम्हाला ऑटोट्रॉपिक कोण सापडतात, हेटरोट्रॉपिक म्हणजे कन्झ्युमर्स कोण सापडतात, आणि डिकम्पोजर्स कोण आहेत. द ऑटोट्रॉपिक इन्क्लूड फायटोप्लॅन्क्टन, ॲल्गे अँड प्लांट्स. ठीक आहे, तर आता फायटोप्लॅन्क्टन म्हणजे फायटो म्हणजे प्लांट, प्लॅन्क्टन म्हणजे प्लॅन्क्टन. तर फायटोप्लॅन्क्टनमध्ये नावामध्येच आहे की ते प्लांट आहे किंवा ऑटोट्रॉपिक आहे किंवा प्रोड्युसर आहे. प्रोड्युसर, ऑटोट्रॉपिक आणि प्लांट एकच झालं. ॲल्गे आणि फ्लोटिंग सबमर्ज्ड अँड मार्जिनल प्लांट्स फाउंड ॲट द एजेस. तर 3 प्रकारचे प्लांट्स असतात जे पाण्यावरती तरंगतात, पाण्यामध्ये बुडल्यात आणि जरासे काटावर आहेत की जरा बुडल्यात आणि जरा वरती आहेत. तर अशा 3 प्रकारचे प्लांट्स असतात पॉन्ड इकोसिस्टममध्ये. द कन्झ्युमर्स आर रिप्रेझेंटेड बाय द झू प्लॅन्क्टन, द फ्री स्विमिंग अँड बॉटम ड्वेलिंग फॉर्म्स. आता झू प्लॅन्क्टनचं त्यांनी एक्झाम्पल दिले की ॲनिमल्स, झू म्हणजे ॲनिमल, प्लॅन्क्टन म्हणजे ॲनिमल प्लॅन्क्टन. दे आर फ्री स्विमिंग अँड बॉटम ड्वेलिंग फॉर्म्स. द डिकम्पोजर्स आर फंगाय, बॅक्टेरिया अँड फ्लॅजिलेट्स, एस्पेशली अबंडंट ॲट द बॉटम ऑफ द पॉन्ड. कारण जे काही गाळ जातो आहे त्याचंच डिकम्पोजिशन होते आणि गाळ कुठे सापडतो तुम्हाला, पॉन्डच्या बॉटमला. तिथे लक्षात ठेवा की बॅक्टेरिया अँड फ्लॅजिलेट्स आर नॉट कन्झ्युमर्स, दे आर डिकम्पोजर्स. तर हे लक्षात ठेवून जावा की बॅक्टेरिया अँड फ्लॅजिलेट्स आर डिकम्पोजर्स, दे आर नॉट काउंटेड ॲज कन्झ्युमर्स. दिस सिस्टम परफॉर्म्स ऑल द फंक्शन्स ऑफ इकोसिस्टम अँड ऑफ द बायोस्पियर ॲज अ होल. तर इकोसिस्टम ही बायोस्पियरसारखी फंक्शन करते. कसं, तर बाय कन्व्हर्जन ऑफ इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस इंटू ऑर्गॅनिक मटेरियल विथ हेल्प ऑफ रेडियंट एनर्जी ऑफ द सन. तर इनऑर्गॅनिक्सचं ऑर्गॅनिक मटेरियलमध्ये कन्व्हर्जन म्हणजे काय, कार्बन डायऑक्साईडचं ग्लुकोजमध्ये कन्व्हर्जन विथ हेल्प ऑफ रेडियंट एनर्जी. कशाची गोष्ट होते,
फोटोसिंथेसिसची गोष्ट होती. इनऑर्गॅनिकचं ऑर्गॅनिक विथ हेल्प ऑफ रेडियंट एनर्जी ऑफ द सन बाय द ऑटोट्रॉप्स. कन्झम्पशन ऑफ द ऑटोट्रॉप्स बाय हेटरोट्रॉप्स. डिकम्पोजिशन अँड मिनरलायझेशन ऑफ डेड मॅटर टू रिलीज देम बॅक फॉर द यूज ऑफ ऑटोट्रॉप्स. म्हणजे 3 गोष्टी बोलल्यात की ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन, हेटरोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन अँड सॅप्रोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन. तर ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन कोण करते, हेटरोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन करतात आणि सॅप्रोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन पण होते. हेच कॅरेक्टरिस्टिक्स आहेत बायोस्पिअरचे. ते जे बायोस्पिअरचे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत तेच ॲक्वॅटिक इकोसिस्टममध्ये पॉन्डमध्ये पण तुम्हाला दिसतात की काही ऑटोट्रॉप्स आहेत, काही हेटरोट्रॉप्स आहेत आणि काही सॅप्रोफाईट्स आहेत जे डिकम्पोजिशन करतात. आणि ही गोष्ट इज फॅसिनेटिंग की तुम्हाला हाच पॅटर्न तुम्हाला टेरेस्ट्रियलवरती पण दिसतो आहे, तेच पॅटर्न तुम्हाला पॉन्डमध्ये पण दिसतो आहे, तुम्हाला ओशनमध्ये पण सापडेल. आणि दिस इज वॉट इज फॅसिनेटिंग अबाउट बायोलॉजी. And there is unidirectional movement of energy towards the higher tropic levels and its dissipation and loss as heat to the environment. म्हणजे एनर्जीची युनिडायरेक्शनल मुवमेंट की ऑटोट्रॉप्सपासून हेटरोट्रॉप्सपासून डिकम्पोजर्स आणि त्यानंतर लॉस्ट ॲज हीट टू द एन्व्हायरमेंट. तर ही युनिडायरेक्शनल मुवमेंट आहे एनर्जीची फ्रॉम ऑटोट्रॉप्स, हेटरोट्रॉप्स टू डिकम्पोजर्स टू एन्व्हायरमेंट इन द फॉर्म ऑफ हीट. याबद्दल बोलले. कसं वाटलं तुम्हाला एवढा पार्ट ऐकून कमेंट्समध्ये सांगा. अजून बनवायचे असतील व्हिडिओ तर मला लाईक करा, कमेंट करा, तुमची मतं सांगा की तुम्हाला मराठीमध्ये कसं वाटलं. माझी मराठी मी मुद्दामून माझ्या भाषेतच ठेवलं, मी काही ॲक्सेंट चेंज केलेलं नाही आहे.